सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघत असाल तेव्हा ऑब्व्हियसली थोडासा, जास्त नाही, थोडासा उशीर झालेला असेल. उशीर इन द सेन्स गुढीपाडवा आहे शुक्रवारी आणि हा व्हिडिओ तुम्ही बघत असणार बुधवारी. सो त्याचं कारण असं की रविवारी ऑलरेडी एक व्हिडिओ स्केड्युलिंगला मी टाकलेली आहे आमची दमनची, अनप्लॅन ट्रिप्स आर ऑलवेज बेस्ट. सो ती व्हिडिओ रविवारी येईल आणि त्याच्यानंतर बुधवारी हा गुढीपाडव्याचा स्पेशल व्हिडिओ येईल. जसं तुम्ही स्टार्टिंगला बघितलं, आम्ही रॅलीमध्ये गेलेलो, खूप धमाल आणि मज्जा येणार आहे तिथे. सो तेच तुम्ही या पूर्ण व्लॉगमध्ये एन्जॉय करणार आहात. सो आता दिवसाला सुरुवात झालेली आहे माझ्या, आता 5 वाजलेले आहेत. मी 4:30 उठलेली, बिकॉज गुढीपाडवा आहे तर घरात देवाची पूजा वगैरे सगळं आवरायचं होतं सकाळीच, म्हणून लवकर उठली आणि आता रेडी होऊन आम्ही 6:30 निघणार आहोत. सो लेट्स स्टार्ट द व्हिडिओ. मला सांगितलं 5 वाजलेले आहेत. सो सर्वप्रथम मी देवाची पूजा केली, ते तुम्हाला दाखवते. असं आमचं देवारा छान आणि सुंदर दिसत आहे. देवाची सकाळीच पूजा झाली, सकाळी लवकर उठून कामं आवरण्यात, देवाची पूजा करण्यात जो आनंद आहे, म्हणजे खूप छान मंगलमय असं वातावरण घरात निर्माण होते. असं पण मी लवकरच उठते, म्हणजे 6:30-7:30 मी रोज उठते. आज अजून जास्त लवकर रॅलीमध्ये जायचं आहे. सो येस, चलो आता थोडंसं परत फ्रेशन अप होऊन आपण पुढच्या कामाला लागूया. आय एम बॅक अगेन. अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे. आता वाजलेलं आहे 6:15 आणि मी सगळ्यांचा वेट करते आहे. आमच्या इकडनं जवळजवळ 7-8 मुली आणि आम्ही 4-5 लेडीज आहेत. सो साडी घातली आहे, ऑब्व्हियसली तुम्हाला फोटो साईडला दिसत असेल. रेड कलरची साडी घातली आहे, ट्रेडिशनल. आणि हा ब्लाऊज आहे, हा या साडीवरचा बिलकुल नाही आहे, म्हणजे या साडीवर मी ब्लाऊजच नाही शिवला आहे. माझी 4 वर्षा अगोदरची पैठणी जी मी लग्नाला घेतलेली, तिच्यावरचा हा ब्लाऊज आहे आणि तो मला परफेक्ट झाला, म्हणून मी अजून जास्त खुश आहे. झाला व्यवस्थित झाला तो. आता मी सगळ्यांचा वेट करते. त्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्र जमलो आणि जिकडनं रॅलीला सुरुवात होणार होती, म्हणजेच आमच्या इकडे निर्मला शंकराचार्याचं मोठं मंदिर आहे, त्यांची समाधी आहे तिथे, खूप जुनं, खूप पुरातन असं मंदिर आहे ते, तिथून रॅलीला सुरुवात होणार होती. हा दीपस्तंभ तुम्ही बघू शकता, खूप जुनं आणि खूप छान मंदिर आहे. आतमधून पण मी तुम्हाला मंदिर दाखवणारच आहे. असे सगळी लोकं आलेली, हळूहळू सगळी येत होती. 6:30 रॅलीला सुरुवात होणार होती, पण जे टायमिंग दिलं ते थोडंफार मागेपुढे होतेच. आतमध्ये तुम्ही पाहू शकता, पुढे खूप छान आणि सुंदर मंदिर आहे, पुढे बघाच. नमस्कार सर्वांना, गुढीपाडव्याची हार्दिक शुभेच्छा. अमोल भाई आपल्याला काही सूचना देत आहेत, त्याच्यावर लक्ष द्या. सर्वसामान्य मंडळींना नमस्कार, नूतन वर्षाचं अभिनंदन. कोरोना महामारीनंतर आपण 2 वर्षानंतर भेटतोय, खंड पडला होता, गर्दी अपेक्षेपेक्षा कमी आहे, पण आता नक्कीच वाढवू आपण. आपला रूट गेल्या 2019 आपण ठरवला होता. अशा प्रकारे ज्या जिप्सीमध्ये गुढी उभारलेली होती त्या जिप्सीची पूजा करून, नारळ वगैरे फोडून, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय श्रीराम, भारत माते की जय, वंदे मातरम, अशा घोषणांच्या सुरामध्ये रॅलीला छान प्रकारे सुरुवात होणार होती. 2 वर्ष कोरोनाचा काळ मध्ये गेला, त्यामुळे यावर्षी रॅलीला एवढी गर्दी नव्हती,
माझं पहिलंच वर्ष होतं इथलं रॅलीमधलं. बिकॉज पहिल्या वर्षी जेव्हा माझं लग्न झालं त्यावर्षी मी ऑफिसला गेलेली, त्यावर्षीसुद्धा रॅली होती बट मी उपस्थित राहू शकले नाही. त्याच्यानंतर 2 वर्ष कोरोनामुळे रॅली नव्हती, बंद होती, आणि म्हणून हे 4थं वर्ष मी रॅलीमध्ये आली आहे. मला हासुद्धा अनुभव घ्यायचा होता, खूपच छान अनुभव होता, तुम्हाला पुढे समजेलच. पण जसं मी सांगितलं, कोरोनामुळे उपस्थिती थोडी कमी होती. छान प्रकारे घोषणा देत, पूजा करत रॅलीला सुरुवात केली. अशा प्रकारे घोषणांच्या स्वरामध्ये आमच्या रॅलीचा एंड झाला. पण जिकडे एंड झाला, सामवेदी ब्राह्मण समाज संघ उंबरा आले, तिकडे मी व्हिडिओ करायला विसरली. तिकडे सगळ्यांना नाश्ता होता थोडाफार, आणि त्याच्यानंतर तिकडनं आम्ही घरी आलो. आमच्या इथे जगमाता देवीचं मंदिर हे जे बघत आहात, तिथे देवीच्या मंदिरात आलो, देवीचं दर्शन वगैरे घेतलं. उत्सव होता त्या दिवशी, देवीची जत्रा होती. सो तिथे आलो आणि दर्शन वगैरे घेऊन त्याच्यानंतर घरी जाऊन थोडंसं फोटोशूट वगैरे आम्ही केलं. आणि येस, अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवसाची आमची सुरुवात छान झाली.